भाजपामधील इन्कमिंगवरून गडकरींनी टोलेबाजी केली आहे। पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष द्या, अन्यथा जेवढ्या वेगाने वाढलो तेवढ्याच वेगाने खाली येऊ, असं त्यांनी म्हटलेलं आहे। केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी कान टोचलेले आहेत। घर की मुर्गी दाल बराबर असं करू नका, असंही गडकरींनी सुनावलेलं आहे। आताची महत्त्वाची बातमी, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये इन्कमिंग सुरू झालेलं आहे आणि याच मुद्द्यावर भाजपमधल्या इन्कमिंगवरून गडकरींनी टोलेबाजी केली आहे। कारण असा आहे की चांगला माणूस असतो घर की मुर्गी डाल बराबर, त्यामुळे बाहेरचा चिकन मसाला सावजीचा चांगला लागतो। जरा जुन्या लोकांकडे लक्ष ठेवा। हे जोपासलेले कार्यकर्ते माझ्या का आता मी तर नाही आहे, तुम्ही नेतृत्व करता। जर या प्रामाणिक कार्यकर्त्याची तुम्ही कदर नाही केली तर जेवढ्या जोराने वरती चालल्या तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही।